मी सर्वप्रथम आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस आहे, त्या जयंती निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या आणि देशाच्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. भाजपचा जो जाहीरनामा दिलेला आहे तो पुन्हा जुमला लोकांच्या समोर मांडून कसं मत पुन्हा घेता येईल या पद्धतीचा एक अयशस्वी प्रयत्न नरेंद्र मोदीजींनी काल केलेला आहे असं स्पष्ट त्या ठिकाणी होते आहे. आपण पाहिलं की पुन्हा गरीब लक्षात आलं, त्यांना पुन्हा त्याला त्यांना शेतकरी लक्षात आला, छोटा व्यापारी लक्षात आला, तरुण लक्षात आलं, अशा पद्धतीचा तो जाहीरनामा आहे. मग आता अदानी कुठं गेले त्याच्यात? अदानीचा वाटा तर त्या पद्धतीचा जाहीरनाम्यात यायला पाहिजे होता. गेल्या 10 वर्षात तुम्ही ज्या अदानीला पूर्ण देशाची संपत्ती लुटून दिली, सर्वसामान्याचे लोक पैसे, जनतेचे पैसे GST माध्यमातून अदानीच्या घरी पाठवले, ते पण तुमच्या जाहीरनाम्यामध्ये यायला पाहिजे होतं. एकीकडे शेतकरी दाखवायचा, एकीकडे गरीब दाखवायचा, एकीकडे बेरोजगार दाखवायचा, आणि मग सत्तेचा वाटा गेल्या 10 वर्षात अदानी आणि आपल्या मित्रांना आपण जे लुटून दिलेलं आहे, हा जुमला पुन्हा आता चालणार नाही. हा फेकू जाहीरनामा पुन्हा भाजपनी जनतेच्या समोर मांडलेला आहे आणि जनतेनी त्याला मान्यता दिलेली नाही. त्याच्यामुळे त्याचा कुठलाही असर या निवडणुकीमध्ये पडणार नाही. सलमान खानच्या घरासमोर समान नागरिका संहिता लागू करणे मी मूळ प्रश्न येतो. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थाच बिघडलेला आहे. सलमान खानच्या घरासमोरच्या ज्या गोळीबार झालेला आहे याचा अर्थच राज्यामध्ये अनेक घटना ज्या घडतात आहेत. इंदापूरमध्ये घटना घडली, मागून गोळ्या मारून त्याला कोयत्याने कापलेलं चित्र आपण महाराष्ट्राने पाहिलं, देशाने पाहिलं. सलमान खानच्या घरासमोर गोळीबार झाला, त्याचे कारणे सुद्धा जे सत्तेमध्ये लोक बसलेली आहेत. सगळ्यात भयानक गोष्ट अशी आहे की चंद्रपूरला भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला सुसंस्कृत नागपूरच्या आत्ताच्या उमेदवारांनी देशाचे ते कायम प्रधानमंत्री बनण्याचं स्वप्न दाखवतात. 14 मध्ये प्रधानमंत्री बनणार होते, मुंगेरीलाल के हसीन स्वप्न आहे त्यांचं, गडकरीचं. पण त्या ठिकाणी एका काँग्रेसच्या महिला उमेदवारांच्या समोर जो भाजपचा उमेदवार मुंगट्टीवार आहे त्याला सांगितलं की हा शिलाजीत खाल्लेला पहलवान आहे. आता शिलाजीत कशासाठी खाल्लं जाते? म्हणजे ही संस्कृती समजा भाजपला नसेल, महिला उमेदवाराच्या समोर असलेल्या पुरुष उमेदवाराच्या बद्दलचं असं गडकरी म्हणत असेल तर त्याचा निषेध केला पाहिजे. आणि अशा असंस्कृत मानसिकतेच्या लोकांना आता सत्तेमध्ये जीव दिलं नाही पाहिजे. आणि अशा पद्धतीचं व्यभिचारी भूमिका मांडायची लोकांच्या समोर, आणि मग राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था कुठे राहणार? एक केंद्रातले मंत्री असलेले, प्रधानमंत्र्याच्या दावेदार असलेले, कायम प्रधानमंत्र्याच्या दावेदार असतात, ते कधीच त्यांना प्रधानमंत्री बनता येणार नाही. पण ही जी काही परिस्थिती आज आहे ही भयावह आहे. परवा गडकरींनी चंद्रपूरमध्ये जे भाषण केलं त्याचा आम्ही निषेध करतो, आणि त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे की महिला उमेदवारांना या पद्धतीचा चॅलेंज दाखवणं की शिलाजीत खाल्लेला उमेदवार आमच्याजवळ आहे, हे असंस्कृतपणाचा जी काही भूमिका गडकरींनी मांडलेली आहे त्याची जाहीर माफी मागितली पाहिजे. ही भूमिका काँग्रेस पार्टीची आहे. उत्तर मुंबईमध्ये BJP का घोषणापत्र जुमले का है, और ये जुमले का घोषणापत्र BJP का अब नहीं चलेगा. अभी और किसान की याद आई, गरीबों की याद आई, युवाओं की याद आई, तो ये 14 में भी इनने कहा था, 2019 में भी कहा था, और वही घोषणा पत्र उसकी कॉपी निकाल के इन लोगों ने लाया है. और उस आधार पर यह जुमलेबाजी अब नहीं चलेगी, क्योंकि नरेंद्र मोदी की सरकार ने गए 10 साल में अदानी और उनके कुछ उद्योगपति मित्रों के लिए ही सत्ता चलाई है, और ये अदानी की सरकार अब नहीं चलेगी. देश में लोकतांत्रिक व्यवस्था की सरकार चलेंगी और जो जनता के लिए काम करेगी. और जिस तरह से कांग्रेस ने मैनिफेस्टो दिया है उसको देश की जनता ने एक्सेप्ट किया है,
और राहुल जी की लीडरशिप को लोगों ने मान्य किया है, बीजेपी नरेंद्र मोदी की लीडरशिप को लोगों ने सत्ता से बाहर निकालने का मानस बना लिया है। इसी बारे में है बीजेपी के घोषणा पत्र में वन नेशन वन इलेक्शन लागू करेंगे और समान नागरिक संहिता लागू करेंगे, ऐसे भी घोषणा पत्र। ये वन नेशन वन इलेक्शन क्या है ये तो लोगों को एक बार समझा दे, क्योंकि जो 400 बार का जो आंकड़ा ये लोग बता रहे हैं इसके बाद में कोई चुनाव ही नहीं, इसका ये मतलब है क्या? ये उन लोगों ने जनता से क्लियर करना चाहिए। दूसरा, ये समान नागरिक कानून जो लाने की बात ये बार बार कह रहे हैं, तो ये तो 2014 में भी किया था, 2019 में भी ये बात की थी, इनको रोका क्या था? बहुमत की सरकार थी, लोगों को गुमराह करने के बारे में इन लोगों ने बार बार गुमराह करना यही उनका काम है, और इसलिए इनकी ये जुमलेबाजी अब नहीं चलेगी। घोषणा पत्र नहीं है, ये जुमलेबाजी है। ये सलमान खान के सामने जो फायरिंग हुई, क्या लगता है कि महाराष्ट्र में जो कानून व्यवस्था जो है बिगड़ गई है? महाराष्ट्र में कानून व्यवस्था पूरी बिगड़ी हुई है। महाराष्ट्र एक कानून का राज्य रहता था, लेकिन जब से बीजेपी की सरकार महाराष्ट्र में है, बीजेपी की सरकार के उनके रवैये की वजह से, जैसे आपने देखा होगा इन दिन पहले मुंगेरी लाल के सपने जो नितिन गडकरी जी है वो 2014 में प्रधानमंत्री बनने वाले थे, 2019 में भी प्रधानमंत्री उनका वही चलता है कि भावी प्रधानमंत्री ऐसे ही बोलते उनको, तो ये और खुद को सुसंस्कृत बोलने वाले गडकरी जी जब चंद्रपुर गए, वहाँ कांग्रेस की उम्मीदवार हमारी महिला है और इनके मुंगटीवार है, उसको बोला कि ये खाया पिया शिलाजीत खाया हुआ हमारे पास पहलवान है। ठीक है, महिलाओं के सामने इस तरह शिलाजीत काय के लिए खाया जाता है ये बात अगर उनको पता नहीं है तो उनने पूछ लेना चाहिए, या शिलाजीत ही खा के गडकरी रहते क्या, ये भी उनने जनता को बताना चाहिए। लेकिन महिलाओं के सामने, महिलाओं की उम्मीदवारी के सामने इस तरह का वक्तव्य ये निषेधार्थ है। गडकरी ने माफी मांगना चाहिए, ये भूमिका कांग्रेस पार्टी की है, और इस तरह से असंस्कृत व्यवहार करने के वजह से ही महाराष्ट्र में जो कानून व्यवस्था बिगड़ती है इसके रीजन ही वैसे है। बलात्कार के प्रमाण महाराष्ट्र में बढ़ गए, महिलाएं महाराष्ट्र से 5000 महिलाएं गायब हो चुकी है, कहाँ गए अभी तक पुलिस उसका पता नहीं कर रही है। तो ये जो स्थितियां महाराष्ट्र में बनी हुई है कानून व्यवस्था की, उसके रीजन भी ये खुद ही बीजेपी है। गोळीबार नाही, ते इंदापूर मध्ये तर गोळी मारली आणि त्याला कोयत्यानी कापलं, ते हे दहशत निर्माण करून राजकारण करणारी ही भाजपची गुंडा टोळी आहे, आणि या भाजपच्या गुंडा टोळीमुळेच हे महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचे घटना होतात आहेत, लोकांमध्ये दहशत आहे, आणि हे सरकारच आता नसलं पाहिजे ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेची आहे। नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर अशी टीका केली का ते साहित्यिक आहे, एडे आहे, अशा पद्धतीची टीका केली, आणि त्यांनी कोणाला स्वतःला म्हटलं की उद्धव ठाकरेला म्हटलं मला माहिती नाही, तुम्ही ऐकलं नाही त्यांचं स्टेटमेंट। तेजस्वीने घोसाळकर काँग्रेसमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी देणार असं, हायकमांड याच्यावर तो निर्णय करेल, अजूनपर्यंत कुठलीच चर्चा आमच्याकडे नाही। अजून आमच्याकडे तशी माहिती नाही। एक सभा हो, एक जेपी नड्डा की सभा हो गई है, आज अमित शाह की सभा हो रही है, क्या लगता है कि बीजेपी वहां पे कमजोर है या फिर कांग्रेस वहां पे बढ़ रही है जिनको बड़े बड़े? मुझे ये पता नहीं है कि साकोली अभी भंडारा जिले का राजकीय केंद्र बन चुका है, देश के नेता वहीं पे आ रहे हैं। अब योगी आके गए, अभी नड्डा आके गए, अभी अमित शाह आके जा रहे, देवेंद्र फडणवीस है, तो सबको लिए केंद्र बिंदु है अभी, तो सबको चुनाव प्रक्रिया है, सबको आने का आने को कोई कोई मनाई तो कर नहीं सकते, सबका स्वागत है, लेकिन भंडारा गोंदिया जिले की जनता ने सोच लिया है कि बीजेपी को गोंदिया भंडारा से बाहर करने। पहली बार वहाँ पे पंजा चुनाव चिन्ह दिखेगा, बराबर है, पंजे का जिल्हा है, पंजा ही रहेगा। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।